इन्सुली डोबाशेळ येथे गवारेडे तसेच अन्य वन्य प्राण्यांकडून भात शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याने गुरुवारी तेथील ग्रामस्थांनी वन्य प्राण्यांचा कायमचा बंदोबस्त करा या मागणीसाठी वन विभागाच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केले। वन विभागाच्या लेखी आश्वासनानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले। यावेळी माजी आरोग्य व शिक्षण सभापती गुरु पेडणेकर, बाळा गावडे, राजू कासकर, विठ्ठल पालव, सूर्यकांत सावंत, भिकाजी सावंत, सुस्मिता पालव, भाग्यश्री पालव, ज्योती पालव, रसिका पेडणेकर, संजय पेडणेकर, नारायण मयेकर, लवू नाईक आदी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपोषणात सहभागी झाले होते। पुकारलेल्या उपोषणाला अनेकांनी पाठिंबा दर्शविला। यामध्ये स्वाभिमानचे तालुकाध्यक्ष संजू परब, स्वाभिमानचे नगरसेवक राजू बेक, सुधीर आडिवरेकर तसेच दिलीप भालेकर, शिवसेनेचे तालुका प्रमुख रुपेश राऊळ, माजी पंचायत समिती सदस्य नारायण राणे, अशोक दळवी, चंद्रकांत कासार, मनसेचे राजू कासकर आदींनी पाठिंबा दर्शविला। सकाळपासून इन्सुली डोबाशेळ ग्रामस्थांनी उपोषण या ठिकाणी केलं होतं आणि हे उपोषण आता ठीक 4 संपवण्यात येत आहेत की या ठिकाणी आमचे जे 5 मुद्दे होते या 5 मुद्द्यांचं चांगल्या प्रकारे चर्चा होऊन त्या 5ही मुद्द्यांचं लेखी आम्हाला वन विभागाकडून मिळालेलं आहे। त्यात आपले जे गवारेडा आणि इतर वन्य प्राणी आहेत यांच्यापासून होणारी जी नुकसान भरपाई आम्हाला कमीत कमी कागदपत्रामध्ये आणि जास्त दराने मिळावी याविषयी आमचा होता। दुसरा जे गवेरेडे आहेत हे गवेरेडे आणि वन्य प्राणी यांच्यापासून होणारे जे नुकसान आहे नुकसानीसाठी त्या ठिकाणी वन कर्मचारी पाठवून त्यांना हाकलण्यात यावेत। त्याचबरोबर सौर कुंपण जे आहे हे सौर कुंपण घालण्यात यावं। तसंच चौथा मुद्दा जो होता या चौथ्या मुद्द्यामध्ये की आपल्या वन क्षेत्रामध्ये या ठिकाणी वन खात्याने या प्राण्यांसाठी हत्तीगवत किंवा हत्तीगवतासारखी इतर जे त्यांचं खाद्य आहे त्या खाद्याची झाडं लावावीत अशा प्रकारचे जे मुद्दे होते हे मुद्दे या ठिकाणी आमचे वन विभागाने मान्य केलेले आहेत आणि ते सर्व या वर्षाच्या आत आम्हाला पूर्ण करण्याची त्यांनी ग्वाही लेखी हमी दिलेली आहे। आणि या कामी आपल्याला सन्माननीय संजीव परब, सन्माननीय रुपेश राऊळ या लोकप्रतिनिधी या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे। त्याबद्दल त्यांचे या ठिकाणी आभार आणि सर्व आपल्या वन खात्याचे जे अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांचे या ठिकाणी आभार मानून त्याचबरोबर सर्व आपले मीडियाचे प्रतिनिधी, वर्तमानपत्रांचे प्रतिनिधी, पत्रकार बंधू यांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे घेऊन आम्हाला योग्य आपल्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला याबद्दल आम्ही धन्यवाद आभारी।